माझी लहानपणीपासूनची इच्छा होती की माझी स्वतःची रॉयल एनफील्डची बुलेट असावी आणि ती इच्छा आज पूर्ण होणार आहे। तर नमस्कार मंडळी, मी योगेश परब आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलवर। आणि आज आम्ही चाललेलो आहोत माझ्या नव्या कोऱ्या रॉयल एनफील्ड या बुलेटची डिलिव्हरी घेण्यासाठी। तर आज 16 एप्रिल रोजी धर्माधिकारी यांना महाराष्ट्र भूषण या पुरस्काराने गौरवण्यात येणार होतं आणि त्यासाठी खारघरमध्ये जवळपास 30 लाखपेक्षा लोक आलेली होती आणि त्यांनी जी वाहनं आणलेली होती ती खारघरच्या सर्व रस्त्यांवर दुतर्फा पार्क केलेली होती। त्यामुळे मला टेन्शन होतं की आपण कसे नेरूळला पोहोचणार, पण फायनली आम्ही नेरूळ इथल्या रॉयल एनफील्डच्या शोरूममध्ये पोहोचलो आणि अर्थातच माझ्याबरोबर होती माझी लाडकी भाची आश्वी आणि माझे भाऊजी धर्मेंद्र। आम्ही तिघं रिक्षेतनं नेरूळ येथील राम मोटरसायकल्स या शोरूममध्ये पोहोचलो। नेरूळला पोहोचल्यानंतर थोड्याच वेळात बुलेटच्या डिलिव्हरीच्या प्रोसेसला सुरुवात झाली। इथे काही डॉक्युमेंटेशन साईन करायचे होते, त्यानंतर पॉलिसीचे इन्फॉर्मेशन ही सर्व मला तिथल्या स्टाफने प्रोव्हाइड केली आणि इथला स्टाफ हा अतिशय कोऑपरेटिव्ह आणि छान आहे। डॉक्युमेंटेशनचं काम झाल्यानंतर त्यांनी मला एक हेल्मेट आणि पार्किंग कवर हे फ्रीमध्ये प्रोव्हाइड केलं। तर डिलिव्हरीची प्रोसेस अतिशय स्मूथ होती आणि इथला स्टाफ अगदी व्यवस्थित आम्हाला गाईड करत होता। त्यानंतर मी रॉयल एनफील्डच्या ज्या ओरिजिनल ॲक्सेसरीज आहेत त्याची इन्फॉर्मेशन घेतली। त्यामध्ये रायडिंग जॅकेट, रायडिंग ग्लव्ज, बूट या सर्वाची माहिती घेतली, कारण भविष्यात जर कधी राईड करायची झाली तर त्याची नक्कीच गरज लागेल, तर त्याची माहिती मी आत्ताच घेऊन ठेवली। त्यानंतर तो क्षण आला ज्याची मी आतुरतेने वाट बघत होतो, ती म्हणजे आमच्या बुलेटवरचा पडदा उठवण्याची। आणि मी आणि आश्वीने दोघांनाही तो पडदा उठवला आणि अगदी डोळे भरून ही बुलेट बघितली। खरं तर बुलेटची डिलिव्हरी घेताना मला अजिबात विश्वासच वाटत नव्हता की ही बुलेट आता माझी झालेली आहे। त्यानंतर संपूर्ण बुलेटची माहिती घेतली। मग मी आणि माझी भाची आश्वी आम्ही दोघंजण निघालो आमच्या पहिल्या बुलेट राईडसाठी। आणि बुलेट बघून आश्वी पण खूप खुश झालेली, तुम्ही व्हिडिओमध्ये तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघू शकता। बुलेटची डिलिव्हरी घेतल्यानंतर आम्ही निघालो नेरूळ इथल्याच गणपती मंदिरामध्ये। तिथे जाऊन आम्ही भटजींना सांगितलं की आमच्या बुलेटची पूजा करायची आहे। त्यानंतर आम्ही मंदिराबाहेरूनच पूजेचं साहित्य घेतलं आणि भटजींकडनं व्यवस्थित विधिवत अशी बुलेटची पूजा करून घेतली। पूजा करून झाल्यानंतर आता वेळ होती पेट पूजेची, कारण सकाळी आम्ही 11 वाजता तिथे पोचलो आणि नंतर जवळजवळ 1 ते 1.5 तास आम्ही काही खाल्लंच नव्हतं। तिथून आम्ही निघालो प्रशांत कॉर्नरमध्ये। तिथे आश्वीसाठी, माझ्यासाठी आणि भाऊजींसाठी आम्ही ज्यूस घेतले आणि घरासाठी मिठाई घेतली आणि नंतर आम्ही घरी आलो। पण केली त्याची आणि आता आम्ही प्रशांत कॉर्नरला आलो आणि स्वीट्स घेतले आणि आता आम्ही खातो आहोत मिल्कशेक आणि आता माझा पिऊन झालाय। मला खूप आवडली बाईक आणि बाईकचा कलर पिस्ता कलर होता। तर मंडळी, हा होता आजचा व्हिडिओ। माझ्या आयुष्यातला अविस्मरणीय क्षण या व्हिडिओमध्ये आम्ही कॅप्चर केलेला आहे। तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।